नमस्कार, आता आपण आहोत महाविकास आघाडीच्या काही नेत्यांसोबत, राष्ट्रवादीचे नेते आहेत आपल्यासोबत, आमदार वैभव नाईक हे आता जो आपल्या निवडणुकीचा विधानसभा 2024 जो आता अर्ज भरणार आहे त्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते मंचावर होते, राष्ट्रवादीचे नेते मंचावर होते आपल्यासोबत बोलायला, ज्येष्ठ नेते प्रवीण भोसले सर आहेत. आज जो तुम्ही आता आमदार वैभव नाईक यांना सगळेजण राष्ट्रवादीचे आपल्या शरदचंद्र गटाचे आपण म्हणू शकतो की सर्वांचा जो काय आजचा हा उत्साह आणि माहोल कसा होता? आजचा उत्साह जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या महाविकास आघाडीला विजयाकडे घेऊन जाणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये या विधानसभेमध्ये निश्चितपणे परिवर्तन होणार आहे आणि हे परिवर्तन होऊन महाविकास आघाडी निश्चितपणे सत्तेवर येणार आहे. आपण लोकसभेमध्ये त्याचा जसा ट्रायल बघितो तशाप्रमाणे आपण बघितलेलं आहे की जवळजवळ 38 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत. तेव्हा महाराष्ट्राची जनता जी आहे ती आता भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या विरोधात गेलेली आहे. त्यांच्या एकंदर भ्रष्टाचारी कारभाराबद्दल जनता कंटाळलेली आहे. जनतेला आता भ्रष्टाचारी कारभार नको आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतो आहोत की शरद पवार साहेब आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हे या महाविकास आघाडीचं नेतृत्व करतात आणि महिलांच्या बाबतीत सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब आणि ज्यावेळेला मी त्यांच्या मंत्रिमंडळात असतानासुद्धा 50% महिलांना रिझर्वेशन देणं, महिलांना इतर बाबतीतसुद्धा सुविधा देणं, महिलांना राजकीय संरक्षण देणं या सगळ्या बाबतीमध्ये शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आघाडीवर राहिलेली आहे आणि त्यामुळे महिलासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आघाडीला म्हणजे पर्यायाने आमचे उमेदवार सन्माननीय आपले वैभवजी नाईक यांना निश्चितपणे भरघोस मताने निवडून आणतील. वैभव नाईक यांचं काम जे ह्या मतदारसंघामध्ये आहे ते फार मोठं काम त्यांनी या 10 वर्षामध्ये केलेलं आहे. ते कुठल्याही आमिषाला बळी पडले नाहीत. 50 खोके ते कशालाही ते बळी पडलेले नाहीत. त्यांच्या कुटुंबियांनी, वैभव नायकाच्या कुटुंबियांनी फार मोठं योगदान या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी केलेलं आहे, त्याग केलेला आहे. त्यांचे चुलते श्रीधर नाईक, तुम्हाला आपल्या सगळ्यांना जिल्ह्यात माहिती आहे श्रीधर नाईक काय प्रकरण होतं आणि हा सुद्धा मोठा त्याग या नाईक घराण्याने या आपल्या महाविकास आघाडीसाठी केलेला आहे. माझ्याबरोबर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी विक्टरजी डांट्रस, प्रसादजी रेगे, त्याचप्रमाणे महिला काँग्रेस राष्ट्रवादीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट रेवती राणे, आम्ही सगळेजण मिळून महाविकास आघाडीच्या जे जिथे जिथे जे जे उमेदवार असतील त्या सगळ्यांना सहकार्य करण्याचं हे शरद पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आव्हान आहे आणि त्या अनुषंगाने या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये वैभवजी नाईक यांना विजयी करण्यासाठी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, या सगळ्यांच्या मेहनतीने आणि एकत्रितपणे मतदारांनी त्यांना निवडून द्यावं, वैभव नाईक यांना निवडून द्यावं, महाविकास आघाडीला निवडून द्यावं अशा तऱ्हेचं आव्हान मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने करतो आहे. आता गेले काही दिवस तुम्ही 4 दशकं जवळपास 4 ते 5 दशकं आपण आहात, सक्रिय आहात, तर या निवडणुकीमध्ये काही तुम्हाला वेगळा फरक जाणवतोय का उत्साहामध्ये कार्यकर्त्यांच्या? आपण यापूर्वीच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या देशामध्ये त्या देशामध्ये आपण पाहिलं की जरी भारतीय जनता पक्ष सत्तेवर जरी आला तरी महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 31 जागा या आमच्या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहे. महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकर यांच्या या विचारांचा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे आपण पाहिलं आहे की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे घडलं तेच आता आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घडताना दिसेल आणि महाविकास आघाडी जी आहे ती पुन्हा सत्तेवर येईल आणि त्या सत्तेवर आल्यावर वैभवजी नाईक हे त्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून असावेत आणि असतील अशा तऱ्हेची मी आपली प्रार्थना करतो आणि त्यांना विजयी करावं अशा तऱ्हेचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद. हे होते
आता आपल्यासोबत राष्ट्रवादीचे प्रवीण भोसले ज्येष्ठ आपले जे महाविकास आघाडीच्या तर्फेच आहेत सगळे इथे. रेवती राणे सुद्धा होते, प्रसाद रेगे सुद्धा होते, विक्टर डांटस प्रदेश प्रतिनिधी सुद्धा होते. या सर्वांनी आता जो आमदार वैभव नाईक आहे यांच्या फॉर्म भरण्यासाठी आता हे सगळे आता निघालेले आहेत आणि सर्वांनी हा उत्स्फूर्त पाठिंबा आता आपण दिलेला आहे तो पाहिलेला आहे. सुयोग पंडित, आपली सिंधुनगरी न्यूज, मालवण.